आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज मी फ्रूट प्लम केक बनवतोय, तो सुद्धा एकदम सोप्या पद्धतीन। यो केक बनवण्यासाठी मी इकडे संत्री घेतलेली आहे। ते 3 संत्री घेतलेली आहेत, पण त्याच्यातली मी 2 संत्री आता वापरणार आहे। ही जी संत्री आहेत ती आपल्याला सोलून घ्यायची आहेत आणि हे जे पांढरं आहे वरचं ते सगळं काढून टाकायचं। व्यवस्थित स्वच्छ अशी करून घेतलेली आहेत। ही कापून आतमधले जे बिया असतात ना त्या पण काढून टाकायच्या। बिया जर आतमध्ये राहिल्या ना तर थोडासा केकला कडवटपणा येण्याची शक्यता असते, त्यामुळे बिया सगळ्या काढून टाकायच्या तुकडे करून। आणि इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे। इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वाटीने मोजून मी हा रस घेणार आहे। टोटल मी 1.25 वाटी रस घेतलेला आहे। आता मी ह्या रसात सगळे ड्रायफ्रुट्स घालून घेतले। पहिल्यांदा मी इकडे खजूर घेतलेले असत, हे असे बारीक तुकडे करून घेतले खजुराचे। त्याच्यानंतर क्रॅनबेरी घेतलेले असत 2 चमचे, 2 चमचे मगज, 4 अंजीर कापून बारीक तुकडे करून घेतलेले असत, 2 चमचे तुकडे केलेले बदाम, त्याच्यानंतर 2 चमचे काळे मनुका, 2 चमचे अक्रोड तुकडे करून अक्रोड घेतलेले असत आणि काजूगर बारीक तुकडे करून, 2 चमचे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याचे बिये, आणि इकडे मी हे टुटी फ्रुटी घेतलेली असत। तुमका ज्या ज्या रंगाची मिळत त्या रंगाची टुटी फ्रुटी घातली तरी चालता। आणि चेरी घेतलेले असत मी बारीक तुकडे करून। तुमका अजून जर काही ड्रायफ्रुट्स घालूचे असले तर ते पण घालू शकतात, आणि ड्रायफ्रुट्स कमी जास्त केले तरी चालू शकतात। रात्रभर हे असेच ठेवून द्यायचे संत्र्याच्या रसामध्ये ड्रायफ्रुट्स सगळे। त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घ्यायचा। बटर पेपर नसला तर थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं डब्याला। आणि हा मी बाजूला ठेवून दिलेला आहे केक टीन। आता मी केकसाठी लागणारी साखर बारीक करून घेते। तर 1 वाटी साखर घेतली आहे, 4 वेलचीचे दाणे घ्यायचे, 2 लवंगा घ्यायची आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा। हे सगळं एकदम बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये। 3 संत्र्यापैकी एक जे संत्र ठेवलेलं त्याचा मी रस काढून घेतलेला आहे इथे, आणि त्याच्यामध्ये 1 डाऊल खायचं तेल घातलेलं आहे। आतमध्ये बारीक केलेली साखर घालून घ्यायची आणि इथे 1 चमचाभर तूप घालते आहे। हे मी घरात बनवलेलं तूप आहे। 1 चमचा भरून तूप घालायचं, वितळलेलं असेल तर 2 चमचे घालायचं आणि सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे व्यवस्थित असे। आतमध्ये 1 चमचा भरून व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे मी इथे, आणि इथे मी आता 1.5 वाटी मैदा घालणार आहे, तो चाळून घ्यायचा आहे। आपल्याला अजून मैदा लागणार आहे, पण मी पहिल्यांदा 1.5 वाटी घेतलेला आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि सगळं हे चाळणीतून पीठ काढून घ्यायचं। हे सगळं पीठ आहे ना ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं। आणि आता मी इथे अजून 1 वाटी मैदा घालतेय। एकदम सगळा मैदा घालायचा नाही, थोडा थोडा करून घालायचा। आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं। थोडंसं असं जाडसरच झालेलं आहे हे मिश्रण। आता मी याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आपण रात्रभर भिजत घातलेले ना ते आतमध्ये घालून घ्यायचे। सगळे ड्रायफ्रुट्स आतमध्ये घालून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे ढवळून घ्यायचं। इथे व्यवस्थित असं ढवळून माझं बॅटर बनवून तयार झालेलं आहे। एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, योग्य प्रमाणात झालेलं आहे। बघा तुम्ही बघू शकताय किती जाड झालेलं आहे ते। आता हे सगळं केक टीन मध्ये काढून घ्यायचं।
केक टिनमध्ये काढून झाल्यानंतर केक टिन टॅप करून घ्यायचा, असा थोडासा आपटून घ्यायचा. वर तुम्हाला जर हवे असतील तर ड्रायफ्रूट्स घालू शकता, मग छान दिसतो केक हा. इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि हा केक मी इथे पातेल्यामध्ये बेक करणार आहे. हे पातेलं मी आधीच 10 मिनटं गरम करत ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये हा गरम झालेल्या पातेल्यामध्ये हा केकचा डबा ठेवायचा आणि वर झाकण ठेवायचं आणि झाकणावर अशी जड अशी वस्तू ठेवायची. हा जो केक आहे ना, हा बेक व्हायला बरोबर 45 मिनटं लागतात. मीडियम गॅसवर हा आपल्याला बेक करायचा आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. इथे मी सुरी आतमध्ये घालून बघितलेला आहे. केक आपला व्यवस्थित शिजलेला आहे, अजिबात सुरीला चिकटला नाही, म्हणजे केक व्यवस्थित बेक झालेला आहे. केक बनवून झाला ना की वर कॉटनचं कापड घालून झाकून ठेवायचं, थंड करून घ्यायचा. आणि इथे मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते आहे. आणि आता माझं केक बनवून तयार झालेलो असा एकदम मस्त बनवून तयार होता आहे केक. चवीक पण अप्रतिम लागतं आणि पटापट असं बनवून तयार होता. जास्त वेळ लागणार नाही केक बनव. एकदम मऊ लुसलुशीत असं होता आहे. मी तुमका कट करून पण दाखवत आहे. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.